classification classes. To get more videos, please subscribe this channel. So today we are start our next topic or next lesson, that is a lesson number 6, animal classification. Animal classification हा lesson आज आपण चालू करतोय. Animal classification मध्ये वेगवेगळ्या प्रकारचं क्लासिफिकेशन ॲनिमल्सचं कशा प्रकारे केलेलं आहे, त्यानंतर त्याचं क्रायटेरिया काय काय वापरलेलं आहे, हिस्ट्री यावरती कोडिंग केलेलं आहे, हे आपण आज बघणार आहोत. आणि त्याचे जे क्रायटेरिया आहेत ते काय काय असू शकतात किंवा क्लासिफिकेशन कशा कशा प्रकारे केलेलं आहे, कोणते फायलम आहे, हे क्लासिफिकेशन कशाच्या बेसवरती केलं, हे आपण आजच्या या सेशनमध्ये बघणार आहोत. Animal classification. So let's start this with the can you recall question. So first can you recall question is the criteria for the used for the classification of organisms. So which criteria is used or are used for the classification of organism. Organisms जे आहेत यांचं क्लासिफिकेशन साठी काय केलं जातं, तर त्यांचे जे सेल्स प्रेझेंट आहे किंवा नाही आहे, बरोबर, युनिसेल्युलर आहे किंवा नाही आहे, मल्टीसेल्युलर आहे यावरनं त्यांचं क्लासिफिकेशन केलं जातं, किंवा त्यांच्यामध्ये सेल वॉल आहे किंवा नाही आहे यावरनं त्यांचं क्लासिफिकेशन केलं जातं, किंवा प्रेझेन्स अँड ॲब्सेन्स ऑफ द न्यूक्लियस इन देअर बॉडी, इन दॅट बेस्ड द क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिझम इज देअर. So these are the different classifications criteria that are used for the organisms classification. Now how next question is how the plants are classified. Plants classification कसं केलं जातं, या अगोदर आपण 9th स्टँडर्ड मध्ये प्लांट्स क्लासिफिकेशन बघितलेलं आहे. तर प्लांट्स क्लासिफिकेशन मध्ये काय केलं बघितलं आपण, तर त्यांच्यामध्ये जी ऑर्गन्स आहेत ते कोणते प्रेझेंट आहे किंवा नाही आहे यावरनं आपण त्यांचं क्लासिफिकेशन केलंय, किंवा प्रेझेन्स ऑफ सेपरेट कंडक्टिंग टिश्यूज फॉर द कंडक्शन ऑफ द फूड अँड वॉटर, जे सेपरेट कंडक्शन टिश्यू आहेत किंवा नाही आहेत यावरनं क्लासिफिकेशन केलं, किंवा मग जे त्यांचे सीड्स आहेत त्या सीड्स आहेत किंवा सीडलेस आहे यावरनं क्लासिफिकेशन केलं. नंबर ऑफ कोटिलोडोन्स आहे इन सीड्स, हे यावरनं आपण त्याचं एक नंबर्स आहेत 1 आहे की 2 आहे यावरनं त्यांचं क्लासिफिकेशन केलं. मोनोकोटिलोडोन, डायकोटिलोडोन यावरनं आपण हे प्लांटचं क्लासिफिकेशन केलं. So in that we have to study the animal classification. So let's start these animal classifications. We have studied the plants classification last year. It helped us to understand the diversity of plants around us. म्हणजे आपण जे प्लांट्सचं क्लासिफिकेशन केलं त्यावरनं आपल्याला काय मिळालं की प्लांट्समध्ये किती मोठ्या प्रमाणावर डायव्हर्सिटी आहे हे आपण तिथे बघितलेलं आहे. सो यू मस्ट बी लुकिंग अ व्हरायटीज ऑफ ॲनिमल्स अराउंड यू. आणि जसंच ॲनिमल्समध्ये सुद्धा आपण बघू शकतो की वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज ॲनिमल्सच्या आपल्याला बघायला मिळतात. सो सम ॲनिमल्स आर टू स्मॉल वेअर सम आर टू बिग. काही ॲनिमल्स इतके स्मॉल असतात, काही खूप बिग असतात. सो सम ॲनिमल्स आर टेरेस्ट्रियल वेअर सम आर ॲक्वेटिक. काही ॲनिमल टेरेस्ट्रियल आहे, काही ॲक्वेटिक आहे. सम ॲनिमल्स क्रॉल ऑन द लँड, सम स्विम इन द वॉटर वेअर सम फ्लाय इन द एअर. म्हणजे काही ॲनिमल जे आहेत ते काय होतात, जमिनीवर सरपटतात, काही पाण्यामध्ये पोहतात, काही हवेमध्ये उडतात. अशा पद्धतीने वेगवेगळे ॲनिमल्स आपल्याला आपल्या आजूबाजूला दिसतात. सो सम ॲनिमल्स आर स्केल्स ऑन द स्किन वेअर सम आर द फेदर्स ऑन हेअर्स. म्हणजे काहींच्या अंगावरती स्किन असते, काहींच्या अंगावरती स्केल्स असतात त्यांच्या स्किनवरती, किंवा काहींच्या अंगावरती फेदर्स असतात किंवा केस असतात. अशा पद्धतीने ॲनिमल्स हे वेगवेगळे टाईप आहे. सो इन दिस वे देअर इज अ ह्यूज डायव्हर्सिटी अमंग द ॲनिमल टू. आणि यावरनं ॲनिमल्समध्ये सुद्धा ह्यूज डायव्हर्सिटी आहे. सो अकॉर्डिंग टू द रिसर्च स्टडीज नंबर ऑफ ॲनिमल स्पेसीज ऑन द अर्थ इज अप्रॉक्सिमेटली 7 मिलियन. म्हणजे आत्ताच्या स्टडीनुसार आपण जर बघितलं तर ॲनिमलमध्ये टोटल अप्रॉक्सिमेटली 7 मिलियन एवढी स्पेसीज आहेत ॲनिमलच्या. सो ह्यूज डायव्हर्सिटी इज देअर. इट इज इम्पॉसिबल टू स्टडी द ईच अँड एव्हरी स्पेसीज. मग एवढ्या सगळ्या ज्या ॲनिमलच्या स्पेसीज आहे यांचा प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल स्टडी करणं सोपं आहे का? नाही. सो दॅट इज वाय वी हॅव टू group in and subgroups or we can divide these animals into the groups and subgroups. So the depending upon their similarities and differences की त्यांना आपण सब आणि ग्रुपमध्ये आणि सबग्रुपमध्ये डिवाइड करणार आहोत, पण त्यांच्या सिमिलरिटीज आणि डिफरन्सेसवरनं. सो इट विल मेक इट व्हेरी इझी टू स्टडी द सच व्हरायटीज ऑफ ॲनिमल्स. मग यावरनं आपण ही वास्ट व्हरायटी ॲनिमलची आहे ती स्टडी करू शकतो, बरोबर आहे की नाही. सो फॉर्मेशन ऑफ ग्रुप्स अँड सब ग्रुप्स ऑफ ॲनिमल्स डिपेंडिंग अपॉन सिमिलरिटीज अँड डिफरन्सेस अमंग द ॲनिमल्स इज कॉल्ड ॲज ॲनिमल क्लासिफिकेशन. सो दिस इज डेफिनेशन ऑफ ॲनिमल क्लासिफिकेशन की ॲनिमल्सचे आपल्याला ग्रुप आणि सब ग्रुप बनवायचे आहे, पण कशाच्या बेसिसवरती, तर त्यांच्या सिमिलरिटीज त्यांच्या डिफरन्सेसच्या बेसिसवरती आपल्याला त्यांच्यामध्ये क्लासिफिकेशन करायचे. सो दिस इज कॉल्ड ॲज अ ॲनिमल क्लासिफिकेशन.
सो वी हॅव टू स्टडी द हिस्ट्री ऑफ ॲनिमल क्लासिफिकेशन. म्हणजे अगोदर पण ॲनिमल क्लासिफिकेशन केलेलं आहे, ते कोणकोणत्या सायंटिस्टने केलं, त्याची हिस्ट्री काय आहे. सो फर्स्ट होता फिलॉसॉफर दॅट इज ॲरिस्टॉटल वॉज द फर्स्ट टू परफॉर्म ॲनिमल क्लासिफिकेशन. म्हणजे ग्रीक फिलॉसॉफर ॲरिस्टॉटल जो होता तो फर्स्ट परफॉर्मर होता ॲनिमल क्लासिफिकेशनचा. Aristotle classified the animals according to the criteria like body size, habits and habitats. म्हणजे ॲरिस्टॉटल जो होता त्याने सर्वात अगोदर ॲनिमलचं क्लासिफिकेशन केलं आणि त्याने कशाच्या बेसिसवरती केलं, कोणता क्रायटेरिया वापरला होता, तर त्याने बॉडीची साईज म्हणजे ॲनिमलची बॉडीची साईज जी आहे ती वापरली, हॅबिट्स आणि हॅबिटॅट म्हणजे ते कुठे राहतात, त्यांची साईज कशी, यावरनं त्यांचं क्लासिफिकेशन केलं होतं. पुढे काय झालं, फर्दर ॲज पर द न्यू डेव्हलपमेंट्स इन सायन्समध्ये पुढे डेव्हलपमेंट जशी जशी वाढत गेली त्याच्या रेफरन्सनुसार ॲनिमलचं क्लासिफिकेशनचा क्रायटेरियासुद्धा बदललं गेलं. फक्त साईज किंवा हॅबिटेट्स न बघता त्यांच्या इनर जे बॉडीजमध्ये काय काय आहे ते सुद्धा लक्षात घेण्यात आलं. सो क्लासिफिकेशन प्रपोज्ड ॲरिस्टॉटल इज नोन ॲज आर्टिफिशियल मेथड. जे क्लासिफिकेशन ॲरिस्टॉटलने केलं होतं त्याला आर्टिफिशियल मेथड म्हटलं. सो बिसाइड ॲरिस्टॉटलच्या नंतर आर्टिफिशियल मेथड ऑफ क्लासिफिकेशन वॉज फॉलोड बाय. त्यानंतर ही आर्टिफिशियलची मेथड जी होती ती कोणी कोणी वापरली किंवा कोणी कोणी त्याच्यावरती आणखी काम केलं, तर थिओफेरेस्टस, लिनी, जॉन रे, देन लिनेअस एक्सेट्रा यांनी त्यांच्यावरती वर्क केलेलं आहे. सो लॅटर ऑन नॅचरल सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन वॉज फॉलोड. मग नंतर जी आर्टिफिशियल होती ती मेथड न करता नॅचरल सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन मेथड इथे फॉलोड करण्यात आली. सो नॅचरल सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन वॉज बेस्ड ऑन द व्हेरियस क्रायटेरिया लाईक बॉडी ऑर्गनायझेशन, टाईप ऑफ सेल, क्रोमोझोम्स, देन बायोकेमिकल प्रॉपर्टीज एक्सेट्रा. मग नॅचरल सिस्टम ऑफ क्लासिफिकेशनचा क्रायटेरिया बदललेलं होतं. इथे कोणता क्रायटेरिया वापरला गेला, तर त्यांच्या बॉडीमध्ये ऑर्गनायझेशन कोणतं आहे, बरोबर, सेल्स कोणत्या टाईपचे आहेत, क्रोमोझोम्स कसे आहेत, बायोकेमिकल प्रॉपर्टीज कोणत्या आहेत, यावरनं त्यांचं क्लासिफिकेशन केलं गेलं. सो बाय द टाइम टू टाइम क्लासिफिकेशन बेस्ड ऑन इव्होल्युशन वॉज ऑल्सो ब्रॉट इन टू द प्रॅक्टिस. सो इट वॉज युज्ड बाय डॉब्झिन्स्की अँड मेयर. रिसेंटली कार्ल वोइस हॅज ऑल्सो प्रपोज ॲनिमल क्लासिफिकेशन. आणि त्यामुळे काय झालं की रिसेंटली नवीन यावरती ॲनिमल क्लासिफिकेशनमध्ये क्रायटेरिया चेंज केले जात आहेत की जो बदल घडला जातोय तो इथे बघितला जातो. यावरून ॲनिमलच्या क्लासिफिकेशनमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती वर्क केलेलं आहे. आता काय आहे की बेनिफिट्स ऑफ ॲनिमल क्लासिफिकेशन. आपल्याला ॲनिमलचं क्लासिफिकेशन बघायचे, पण का, कशासाठी, तर फर्स्ट आहे स्टडी ऑफ ॲनिमल बिकम कन्व्हिनियंट. ॲनिमलचं स्टडी करणं कन्व्हिनियंट जावं, सोपं जावं, यासाठी आपल्याला ॲनिमल क्लासिफिकेशन करायचं. देन सेकंड इज स्टडी ऑफ फ्यू ॲनिमल्स फ्रॉम द ग्रुप्स हेल्प्स टू अंडरस्टँड अबाउट दॅट एंटायर ॲनिमल ग्रुप. जर आपण फ्यू ॲनिमलचा जरी स्टडी केलं तरी त्या एंटायर ग्रुपचा स्टडी होत असतो, बरोबर. सो वी हॅव टू अंडरस्टँड द फ्यू ॲनिमल्स फ्रॉम द ग्रुप, वी कॅन अंडरस्टँड द एंटायर ॲनिमल ग्रुप. देन थर्ड इज इट गिव्ज आयडिया अबाउट द ॲनिमल इव्हॉल्युशन. ॲनिमलचं क्लासिफिकेशनवरून आपल्याला ॲनिमलचं इव्होल्युशन कसं होत गेलं, म्हणजे सुरुवातीला कोण डेव्हलप झाला, मग त्याच्यापासून कोण झाला, यावरून आपण त्याचं इव्होल्युशन बघू शकतो की ॲनिमल कसा वाढत गेला. फोर्थमध्ये बघतो की ॲनिमल्स कॅन बी इझिली आयडेंटिफाईड विथ द ग्रेट ॲक्युरेसी. म्हणजे ॲनिमल आपण आयडेंटिफाय करू शकतो ग्रेट ॲक्युरेसीने क्लासिफिकेशन जर बघितलं तर. देन फिफ्थ वन, इट हेल्प्स टू अंडरस्टँड रिलेशनशिप ऑफ ॲनिमल्स विथ अदर लिव्हिंग ऑर्गॅनिझम. यावरून आपल्याला असं लक्षात येतं की लिव्हिंग ऑर्गॅनिझम जे आहेत यांच्याशी ह्या ॲनिमलचं काय रिलेशनशिप आहे हे आपण लक्षात घेऊ शकतो. देन सिक्स्थ वन इज इट हेल्प्स टू अंडरस्टँड हॅबिट्स ऑफ ईच ॲनिमल अँड इट्स एक्झॅक्ट रोल इन द नेचर. यावरून आपल्याला काय लक्षात येतं की त्या ॲनिमलचे हॅबिटेट काय आहेत, त्यांचं एक्झॅक्ट रोल इन द नेचर काय आहे, हे या ॲनिमल क्लासिफिकेशनवरून लक्षात येते. इट हेल्प्स टू अंडरस्टँड व्हेरियस ॲडॅप्टेशन्स शोन बाय द ॲनिमल. आणि यावरून आपल्याला लक्षात येतं की वेगवेगळे ॲडॅप्टेशन जे ॲनिमलने कसे कसे घेत गेला, त्याच्यामध्ये बदल कसं होत गेला, हे ॲनिमल क्लासिफिकेशनवरून आपल्याला लक्षात येतं. सो दीज आर द बेनिफिट्स ऑफ ॲनिमल क्लासिफिकेशन. इन द एक्झाम if there is a question of what is give the benefits of animal classification, then you have to write these 7 points. It is a very important question. So let's take a traditional method of animal classification. म्हणजे या अगोदर ट्रॅडिशनली ॲनिमलचं क्लासिफिकेशनचं मेथड कशी होती, तर ट्रॅडिशनली डिपेंडिंग अपॉन द प्रेझेन्स अँड ॲब्सन्स ऑफ नोटोकॉर्ड द ॲनिमल किंगडम हॅज बीन डिवायडेड इंटू 2 ग्रुप्स. जे ट्रॅडिशनली ॲनिमलचं क्लासिफिकेशन हे त्यांच्या नोटोकॉर्डवरनं केलं जायचं की त्यांच्यामध्ये जर नोटोकॉर्ड प्रेझेंट असेल तर ते एका ग्रुपमध्ये, नसेल तर ते एका ग्रुपमध्ये. यावरनं नॉन कॉर्डेट्स अँड कॉर्डेट्स असे 2 टाईप होते ॲनिमल्सचे. ओके, सो ट्रॅडिशनली ॲनिमल्स कॅन बी क्लासिफाईड इंटू 2 ग्रुप्स, नॉन कॉर्डेट्स अँड द कॉर्डेट्स.
सो लेट्स टेक अ फर्स्ट नॉन कॉर्डेट्स. नॉन कॉर्डेट्स काय आहे? द कॅरेक्टर्स ऑफ नॉन कॉर्डेट्स ॲनिमल्स आर ॲज फॉलोज. फर्स्ट वन इज बॉडी इज नॉट सपोर्टेड बाय रॉड लाईक नोटोकॉर्ड. म्हणजे हे जे ॲनिमल असतात नॉन कॉर्डेट्सवाले, ह्यांची बॉडी जी असते तिला रॉड लाईक नोटोकॉर्ड प्रेझेंट नसतो. म्हणजे त्यांच्यामध्ये जसं आपल्याला आपण जेव्हा ताट उभं राहतोय तेव्हा आपल्यामध्ये काय प्रेझेंट आहे? जी कॉर्ड प्रेझेंट आहे, बरोबर. मग ह्या कॉर्डमुळे आपण उभं राहू शकतो. तर यांच्यामध्ये बॉडीमध्ये नोटोकॉर्ड प्रेझेंट नाही आहे, बरोबर. सो देअर रॉड लाईक नोटोकॉर्ड इज नॉट देअर बॉडी. देन फॅरेंजियल गिल स्लिट्स आर ॲबसेंट. फॅरेंजियल गिल स्लिट्स पण इथे ॲबसेंट असतात त्यांच्या बॉडीवरती. देन नर्व कॉर्ड इफ प्रेझेंट. नर्व कॉर्ड म्हणजे सेन्सर ऑर्गन जो आहे ती जर प्रेझेंट असेल तर ती व्हेंट्रल साईडला असते. इट इज सॉलिड अँड पेअर्ड. ती सॉलिड आणि पेअर्ड असते, व्हेंट्रल साईडला असते. ओके. अँड हार्ट इज अ प्रेझेंट ऑन द डोर्सल साईड. आता इथे बघा की नॉन कॉर्डेट्समध्ये नर्व कॉर्ड जी आहे ती त्यांची व्हेंट्रल साईडला प्रेझेंट आहे आणि हार्ट जे असतं ते कुठे असतं? त्यांचं डोर्सल साईडला प्रेझेंट असतं. ओके. सो जेव्हा तुम्ही कॉर्डेट्सचे कॅरेक्टरिस्टिक्स बघाल त्याच्या पूर्ण अपोजिट असतील त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. सो नॉन कॉर्डेट्स आर क्लासिफाईड डिवायडेड इन टू द 10 फायलम. नॉन कॉर्डेट्सचे होते हे नंतर 10 फायलममध्ये डिवाइड झाले. सो दोज फायलम्स आर प्रोटोझोआ, पोरिफेरा, देन सिलेंट्राटा, निडारिया, प्लॅटीहेल्मिंथेस, ॲझिलमिंथेस, ॲनलिडा, आर्थ्रोपोडा, मोलुस्का, इकॉनोडर्मेटा अँड द हेमिकॉर्डेटा. नाउ लेट्स सी द प्रॉपर्टीज ऑफ कॉर्डेट्स. कॉर्डेट्स आर बॉडी इज सपोर्टेड बाय नोटोकॉर्ड. यांच्या बॉडीला नोटोकॉर्ड प्रेझेंट असते. फॅरेंजियल गिल्सिस ऑर द लंग्स आर प्रेझेंट इन द रेस्पिरेशन. त्यांच्या रेस्पिरेशनसाठी इथे लंग्समध्ये लंग्स प्रेझेंट असतात किंवा गिल स्लिट्स प्रेझेंट असतात. नर्व कॉर्ड जर ही प्रेझेंट असते आणि ती डोर्सल साईडला असते. आपण या अगोदर बघितलं की इथे नर्व कॉर्ड प्रेझेंट आहे ती कुठे आहे? व्हेंट्रल साईडला. आणि कॉर्डेट्समध्ये नर्व कॉर्ड प्रेझेंट आहे ती कुठे आहे? इज प्रेझेंट ऑन द डोर्सल साईड अपोजिट आणि इट इज हॉलो. हार्ट इज प्रेझेंट ऑन द व्हेंट्रल साईड. व्हेंट्रल साईड म्हणजे त्यांच्या सरपटणाऱ्या बाजूच्या बाजूने असणार आहे. ओके. देन म्हणजे काय तर व्हेंट्रल साईडला हार्ट प्रेझेंट आहे म्हणजे जसं आपल्याला पुढच्या बाजूने आहे त्या पद्धतीने. आणि नर्व कॉर्ड जी आहे ती कुठे आहे तर डोर्सल साईडला म्हणजे पाठीमागच्या बाजूने आहे त्या पद्धतीने. सो दिस इज अ कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कॉर्डेट्स. हिअर यू हॅव गिवन अ कॅरेक्टरिस्टिक्स फॉर द कॉर्डेट्स. दॅट इज दिस नोटोकॉर्ड इज हिअर. नोटोकॉर्ड त्यांची प्रेझेंट आहे, मसल्स आहे. सो इथे एक्झाम्पल तुम्हाला दाखवलंय. नोटोकॉर्ड काय असतं तर इट इज अ लॉंग रॉड लाईक सपोर्टिंग स्ट्रक्चर असतं प्रेझेंट ऑन अ डोर्सल साईड ऑफ द ॲनिमल बॉडी. ॲनिमल बॉडीच्या डोर्सल साईडला ते प्रेझेंट असतं म्हणजे पाठीमागच्या बाजूने. सो इट कीप्स द नर्व्स टिश्यूज आयसोलेटेड फ्रॉम रिमेनिंग बॉडी. आणि ते काय करतं तर ज्या नर्व टिश्यूज असतात तिला सेपरेट ठेवण्याचं काम करतात रिमेनिंग बॉडीपासून. इथे दिसते तुम्हाला हे नर्व कॉर्ड आहे. नर्व कॉर्डला या नोटोकॉर्डने सेपरेट केलेलं आहे ॲनिमलच्या डिफरंट बॉडीजपासून. म्हणजे तिथं सेपरेशन ठेवलेलं आहे. सो ऑल द कॉर्डेट्स ॲनिमल्स आर ग्रुप्ड वेदर in a single phylum and the new phylum is same, that is a phylum chordata. सगळे जे ॲनिमल्स आहे कॉर्डेट्समधले तर ते कॉर्डेटा नावाचा फायलम तयार केला. जसं आपण आता बघितलंय की इथे नोटोकॉर्ड्स प्रेझेंट नसलेले जे होते त्यांच्या 10 फायलममध्ये डिवाइड केलं. हे 10 फायलम इथे बघितले. आणि इथे जो आहे हा काय केला तर हा काय केला आपल्याला एकाच फायलममध्ये ठेवला आणि त्याचे पुन्हा काय केले दिस फायलम हॅज डिवायडेड इंटू 3 सब फायलम. त्याला 3 सब फायलामध्ये डिवाइड केलं. मध्ये 3 सब फायलम होते युरोकॉर्डेटा, देन सेफेलोकॉर्डेटा अँड व्हर्टिब्रेटा. अगेन सब फायलम व्हर्टिब्रेटा जो आहे दॅट कॅन बी डिवायडेड इंटू द 6 क्लासेस अँड दॅट आर द सायक्लोस्टोमेटा, देन क्लास पीसेस, क्लास ॲम्फिबिया, क्लास रेप्टिलिया, क्लास अवीज अँड क्लास मॅमिलिया. दॅट इज रिप्रेझेंटेड डायग्रॅमॅटिकली हिअर. इथे तुम्हाला दिसतंय किंगडम ॲनिमिलिया आपण बघणार आहोत. ॲनिमिलियामध्ये सब किंगडम आहे कॉर्डेट्स आणि सब किंगडम आहे नॉन कॉर्डेट्स. बरोबर. सॉरी इथे नॉन कॉर्डेट्स आणि इथे कॉर्डेट्स. नॉन कॉर्डेट्सला आपण बघितलं 10 फायलममध्ये डिवाइड केलं. ते 10 फायलम होते प्रोटोझोआ, पोरिफेरा, निडारिया, प्लॅटीहेल्मिंथेस, ॲझिलमिंथेस, ॲनिलिडा, आर्थ्रोपोडा, मोलुस्का, इकॉनोडर्मेटा अँड द हेमिकॉर्डेटा. देन कॉर्डेट्स जे होते ह्या कॉर्डेट्सचा फायलम कॉर्डेटा ठेवला. त्याचे सब फायलम झाले युरोकॉर्डेटा, सेफेलोकॉर्डेटा अँड व्हर्टिब्रेटा. या व्हर्टिब्रेटा सब फायलमचे 6 क्लासेस बनवले. दॅट 6 क्लासेस आर सायक्लोस्टोमॅटा, पीसेस, ॲम्फिबिया, रेप्टिलिया, अवीज अँड द मॅमलिया. सो दिस इज द क्लासिफिकेशन ऑर द न्यू क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमल्स. हे ॲनिमलचं न्यू क्लासिफिकेशन आहे. आणि जे ओल्ड क्लासिफिकेशन होतं ते काय होतं कॉर्डेट्स अँड नॉन कॉर्डेट्स दोनच होतं. पण नवीन क्लासिफिकेशननुसार एवढे फायलम्स त्याच्यामध्ये बनवण्यात आले.
सो दिस सिस्टम ऑफ ॲनिमल क्लासिफिकेशन वॉज इन प्रॅक्टिस टिल नाऊ. आत्तापर्यंत हिचा वापर केला जातोय. However, nowadays new system of classification is followed. So we study the new system of animal classification in brief. मग आता ही जी न्यू सिस्टम ऑफ ॲनिमल क्लासिफिकेशन आहे आपण ब्रीफली स्टडी करणार आहोत. सो ॲट प्रेझेंट अकॉर्डिंग टू द 5 किंगडम क्लासिफिकेशन सिस्टम ऑफ रॉबर्ट विटकर, 5 किंगडम जी क्लासिफिकेशन होतं त्यातलं रॉबर्ट विटकरचं ॲनिमिलिया किंगडमचा स्टडी आपण या ठिकाणी करणार आहोत. ओके, सो दिस सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन इज बेस्ड अपॉन क्रायटेरिया. आणि मग हे जे ॲनिमलचं सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन होतं हे कोणत्या क्रायटेरियावरती बेस्ड होतं, तर बॉडी ऑर्गनायझेशन, बॉडी सिमेट्री, बॉडी कॅव्हिटी, जर्मिनल लेयर्स अँड सेगमेंटेशन, या 5 क्रायटेरियावरती हे ॲनिमलचं क्लासिफिकेशन जे एवढं आहे हे केलेलं आहे. सो वी हॅव टू स्टडी दिस ऑल फायलम ब्रीफली.